आता गावावरचं संदेश पारकर प्रेम कुठे गेलं असा सवाल नगरसेवक राकेश राणे यांनी केला आहे। राकेश राणे साहेब, आज तुम्ही उपनगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होती, त्यासाठी भाजपकडून आपल्याला उमेदवारी देण्यात आली, पण कास्टिंग वोट आहे ते संदेश पारकर यांना मिळाला आणि त्यामुळे एका मताने आपला पराभव झाला। काय सांगा? नक्कीच, सर्वप्रथम जनतेने कौल जो दिलेला होता तो भारतीय जनता पार्टीला दिलेला होता। आमचे 9 नगरसेवक निवडून आलेले होते। बहुमताचा विचार कराल तर 9 नगरसेवक मेजॉरिटीने होतेच ना तुमचे, मग त्यांना 1 मताचा जो अधिकार आहे त्यांनी दिला त्यांना, आणि कास्टिंग वोट प्रमाणे त्यांना द्यायचं होतं म्हणून त्यांनी दिलं असेल त्यांना। पण ते जे आहे ते नियमाला धरून आहे का ते आता बघावं लागेल आम्हाला सगळ्या गोष्टी। GR तसं सांगतोय की नाही ते। माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांनी आता म्हटलंय की संदेश पारकर यांचं बेडगी प्रेम हे गावावर दिसलं आहे, त्याबद्दल काय सांगा? नाही, नक्कीच ते पण एक विचार करण्यासारखीच गोष्ट आहे, कारण संदेश पारकर रोज असंच म्हणत असतात की जी मतं मला आता मिळाली ती गावामुळेच मला मिळालेली आहेत। मग आता गावातलेच उमेदवार निवडून आलेले होते आणि उपनगराध्यक्षासाठी पण तेच होते ना, मग तेव्हा ते प्रेम कुठे गेलं त्यांचं? पुढची रणनीती कशी असेल आपली? नाही, त्यांनी जी कामं केलेली चांगली कामं असतील तर त्यांना आमचं नेहमीच सहकार्य राहील, पण जिथे जिथे चुका होत असतील तिथे आम्ही नक्कीच त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत।